का तिकुला काढलो आखो माहीत पड गेलं ते ना काही बोललं काय काय बनाय गेलेत बाबा ना मी या खाली पण आत्मा भराई गेले ते ना इनके कौन पर है वे एवी आप हुदरी जाहे जो मी या खाली पण पूजा करून नाही हताडे के हाउ हुदरी जाहे मार फिरा तू ठाव कराय हुदरी जाहे बाबा हिमिया खाली पक्का देखला आउन पड़े आपको एवी अमेरिका में छाप रहे तो दुबई में है रहे थे हिमिया खाली पण माता जो देते थे के हाउ आला एमा जॉनी सिंग बाबू रही तो तेर दवाई में आपलो से तू दरई दाडिंग वेगवेगा तू गऊ मार फिरा तो हुदरी जाहे मार बेटा मी तो आशीर्वाद आपो तू हुदरी जाहे देवी